घेतात त्या दोघी, त्यांचे हात वाजतात ना म्हणून. चॅप्टर वाटते मला मी फाटी नाही चालू काय बोलतो गावाला शीत आवाज बघा कसला आलाय, आवाज बघा. नमस्कार मित्रांनो, पंकज टिवारामध्ये शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे कोकणी शिवगाई चॅनलवर आणि डेली ब्लॉगमध्ये. आज रविवार आहे, रविवार मस्तपैकी. आणि रविवार मस्त आहेत कांदा पोहे गरम गरम. आणि बघूया आज आपल्याला शूट करायचे शॉर्ट्स. आज आपण रव्याचे लाडू बनवूया. गावी जायची तयारी. गावी जायची तयारी. आपण काल बनवले गव्हाचे लाडू, त्याचं थोडस दाखवणार कारण की शूट करायला कोण नव्हतं ना म्हणून. पण आज रव्याचे बनवूया, रव्याचे व्यवस्थित सगळं दाखवणार पहिल्यापासून. ठीक आहे, आता मी पोहे खाते. त्यावेळा चला बघूया. आज आपल्याला चरणचे थोडे शॉर्ट्स व्हिडिओ आहे शूट करायचे. बघू व्हिडिओमध्ये दाखवू आपण. आणि नाश्ता करू आणि नंतर भेटू परत. काय तर मित्रांनो, आता चरण आलाय, लवकरच आलाय 12:30 वाजता. मला बोला सकाळी मी भाई बंद कर नाही, कॉपीराइट येईल ना यार. शिमग्याला तर येत नाही कोकणात गावाला, बघत आपलं रील लावतोय. तर चला आता चरणचे आणि आमचे एक शॉर्ट्स आहेत 2, 3, 3, 4, 5, 6 व्हिडिओ तर आपण कम्प्लीट करायचे. आणि संध्याकाळी मॅच पण आहे भाई, मॅच पण बघायची आपल्याला. आणि चला आता शूट करूया. शूट घेणार आहे आमचा शॉर्ट्स व्हिडिओ कोण? रितेश तो थोडा बिझी आहे आता. शिंदे. तर येतोय, मग शूट चालू करू. आणि इकडे मम्मी मस्त की जेवण झालेलं आहे आमचा, मच्छी विच्छी फ्राय एकदम मस्त, चिकन छान मध्ये झालेलं आहे. तर चला शॉर्ट्स हे भाई बोलव त्याला, चालू करूया. तुम्हाला BTS दिसेल, BTS. तर बघू कोण किती टेक मध्ये शूट करतोय. आजच्या व्लॉग मध्ये हेच कळेल. तिकडे बसला एक आमचा. तर चला शूट चालू करू. तो पिनकोड दाखवतोय म्हणजे, आणि ते पिनकोड तर तुला माहितीच असणार ना. आला बाबला आला. ठीक आहे ना. चला हे चरणचा बघा अजून टाइमपास चाललाय. ए बाबा फेस लॉक काय होतं? काय नको आलो रितेश बाबा. चला इकडे चिकन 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 चिकन. चले लवकर, भूक लागली बघ. चिकन बघून मला वाटतं मी कॅमेरा उलटा बघायला, इकडे आकडे का उलटे चालू झाले कळलं ना मला. आता बघ असं काय चालू होतं? इसको फेस रिक्वायर्ड आहे. हा याला चल झालं ना. झालं. चल घे रितेश भाई, चलो ना भाई. फुल लँग्वेज झालं का? झालं भावा. 2दा बोल मग असं. 4 वेळा बोला नाही झालं म्हणजे. बस चला फायनली शूट चालू झालाय आमचा. आणि हा चरण काहीतरी लॅपटॉपवर टाइमपास करतोय. काय करतो हा मी सांगतोय आधीच भाई, ते नीट ठेव. फक्त स्क्रोल कर बोलतोय तुला, तो ओपन कशाला करतोय? ठीक आहे ना. बघ असं बाहेर जाईल. हा बघा असा करतो मग. हा ठीक आहे. बॅक साईड हा हाय, तुला बॅगचं माहितीये का? इथं क्लोज कर डायरेक्ट. डायरेक्ट क्लोज. हा दिलेलं ओपन करून तर तू असा करतो यार आचरण यार. सोनू आहे की कोण आहे हा उभा? सोनू डर ब्लॉग घेईल आपला सोनू घे. सोनू अरे इकडे काय बोल? कुठे दिसत नाहीस तो? इकडे दाखवतो काय चरण भजी बनवते. ऑनलाईन भजी आहे भावा. ऑनलाईन भजी बनवते. टेस्ट मांडी असं प्रॉपर नको जाऊन थोड्या पिकतो. चर्या घे दर्शली. काय करणार आहे तो? तेला चालू तिथून बघून इथं बघ. तेव्हा मोबाईल दे जरा. बस परत परत पाहिजे परत. कर. अरे आहे ना तेवढं चांगला. असं असं कर ना. तेवढं थोडी मी दाखवतो त्याला. ठीक आहे घे. काय करू? चल याचा मोबाईल घेतो, मनातून येईल ना. मग थोडं हात पाठी घे, समजला का? हा अशी फोटो राहिलो. भाव जरा मोबाईल दे रे. बस
म्हणजे काय भावा त्याला परत लास्टचा मार सीन आलाय कानाखाली मारायचा. चला आता माझी बोलतोय भाई, action एकाच टेक बघा. मध्ये होते परत मार हा, खायला. त्याला एका टेक मध्ये पाहिजे कारण की मी त्याला वाटतं रिपीट मारेल. नाही बाबा एका टेक मध्ये करू. तुला फक्त व्हॉइस टाकायचा ठीक आहे. रेडी रेडी आहेस का? काय लावू का पावडर तेल लावू का इथं पावडर तेल लावू का? चला प्रॉपर. ओके. आता मी शूट करणार आहे आणि मी आता टेक पण घेणार आहे. चल झालं भाऊ घेऊ. भाऊ इकडे बघ रे. काय सीन झाला? झालं का काही बरोबर? वापस मारायचं. हा हल्ला हल्ला हा हल्ला नाही हा हल्ला पण जोरात मार जरा. जोरात मार. बरोबरच मारा. आयुष्य- लावतो ना हे व्हिडिओ. मार असं मार. असं असं मार. असं कसं असं हात दिशेने आलं पाहिजे. खरोखर खरं करतो महाराज. हो ना इतके खरं करतो महाराज. चरण सॉरी. चल चल. चल घे इकडे. व्हिडिओ व्हायरल झाली पाहिजे मला. हा व्हायरल झाली पाहिजे. व्हायरल एका होणार. फटक्यासाठी एवढं डेडिकेशन नाही तेवढं व्हिडिओ व्हायरल झाला. चल. अरे चल, चल, चल. फटक्यासाठी रडतोय. या चल चल चल. बाहेर याला नाही रे भाई थांब भावा, त्याला फुक मारू द्या. रिअल ए नाही घे. घे घे तू घे मनाव घेतलंय. चला घेऊ. तर मोबाईल चेंज झालाय फक्त पण ब्लॉग शूट होतोय BTS चा. चल चरण लास्ट Let's go ऍक्शन. मेरी जान टिकटिकी. चला भावा इकडे बघ रे. दाखव भाई लोगों को दिखाऊंगा भाई. दाखव, बघा दाखव. काय झालंय आता सध्या तरी. बघा आवाज बघा कसला आलाय. आवाज बघा. अरे मी काय बोलतोय. हा बोलतोय. वाईचारा हे बघा परत बघा रिपीट मध्ये लूप वरती ढिक्की लूप स्टोरी पे लगाता हूँ. रुक आता नको टाकल्यावर. तोंड मी काय बोलतोय कमेंट अशी येतील की ना तू बोलतोय पण की यार ह्याला पण लागलाय. मेरे को भी मारने का मन कर रहा है. एक ऐक, चान्स ऐक, मिलेगा क्या ऐक. मेरे को? मी काय बोलतोय तू बोललेला ते ठेवू की मनातलं ओलं कसं करू तुला जमेल तसं तुला योग्य काय वाटेल करू तसं. प्रॉपर काय वाटेल कारण की मी वर्क करतो. तू एडिट तर करायला घे मग समजेल ना तुला. असं थोडी समजणार आहे. एक मी काय भावा लागला काय भावा? करायचं घर नाही ना हा, लागला. तू त्याच्या रेकॉर्डिंग घेऊन जा. पण ते मित्रांनो आता दुसरा शूट चालू आहे बघ. मला काय घ्यायला लावलंय पण असं वाटतं मला मी फाट्या नाही चालू. काय बोलतो गावाला शीत आलं. शीत आलं, शीत आलं. हा तर परवा गावी जायचं आपल्याला. परवा हा माझ्यासोबत आहे. हा माझ्यासोबत नाहीये. गावी जाणार. तर आता दुसरा शूट होतोय तर शॉर्ट्स तर नंतरच कळेल. हे आपले भाऊ टाकतील तेव्हा. ओके तो बघा असा मध्ये मध्ये ढवळ करतो तो. मी काय मी बॉडी दाखवतोय. बॉडी बन रही भाई. तर चला आता शूट करूया. ओके रितेश भाऊ परत कॅमेरामॅन रितेश. ओ बाय बाय बाय. भाई भाई. चला घरी चला. सॉरी तोंडावर पाणी मार. तोंडावर पाणी मार. हे फावाला काहीतरी बघूया ना. पाणी मारलं तोंडावर. हा चला येतो आता कॉल करतो याला. कॉल करतो. हॅलो रिचार्ज पकडतो. तू कुठे आहेस? हॅलो रिचार्ज पकडतो. तू कुठे आहेस? मित्रांनो शूट वगैरे झाल्यानंतर अजून थोडा शूट खाली चालू आहे पण मला जायला नाही भेटलं कारण की मम्मी इकडे बनवते लाडू मस्तपैकी. हा रव्याचे लाडू बनवते मस्त छान असे. आणि तिकडे मॅच चालू आहे आमच्या बॅकग्राऊंडला. दाखवू शकत नाही कारण कॉपीराइट येणार. तर हे बघा ते रव्याचे लाडू आणि याच्यात रवा जाते. आता इकडे बदाम पिस्ता काजू सगळं भाजून घेतलेलं आहे. आणि इकडे गोवर्धन घी ब्रँड. तर मस्तपैकी आता हिला रव्यात भाजून घेणार आणि नंतर त्याला हाताने गोल गोल करणार. इकडे एक्झॉर चालू आहे. मला माहिती नाही बंद करायचा. आता काय नाही असू दे. ते थोडं हे करायला लागेल आवाज. तर अजून बनू दे. अजून आपण ते वळताना वगैरे बघूया. कारण काही रवा भाजून होते मग बघू तोपर्यंत मॅच बघू.
तर मित्रांनो रवा भाजून झालेला आहे, बदाम पण भाजून झालेत. तर इकडे हे बघा मम्मीचं चालू आहे मस्तपैकी. चला तिकडे पण आहे थोडा आणि इकडे आहे थोडा. तर आता काढून घेऊया. त्याच्यात पलटी. वा लाडू रव्याचे. ओके फायनली लाडू वळायला तयार झालेली आहे. मम्मी जराशी आमची घामाघूम झाली. तर छानपैकी छोटे छोटे मोठे मोठे. गॅस जवळ असलं की घामाघूमच होतं माणूस. हो. ते नाही लागत. या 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 टाळ्या. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. टाळ्या. ही बात पे टाळ्या हो जाय. हो. आम्ही नाही वाजू शकत. भाई वाप लागते असं का. जर हातात घेऊन बघ. नको, गरम आहे. हे तुटला तुटला भाई तुटला लाडू तुटला. त्याला शेप दे. तर चला आता हे आपल्याला गावी न्यायचे मस्तपैकी. ये ये दग दग. गावी न्यायचे तर आमच्याकडे पालखी येते ना घरी, तेव्हा आम्ही हे प्रसाद म्हणून वाटतो लोकांना. आवडतं. कोण आहे रे बाई. तर चला आता आमची ताई पण एंट्री झालेली आहे. कुठं आहे ताई, ये इकडनं लवकर. वेलकम बॉडी आहे, बॉडी आहे. आ जाओ लाडू बनाव मस्त पैकी. साहेबांना नाही आणली सुट्ट. फायनली आमच्या ताईने एक लाडू घेतला. झालेला घेतलाय हिने. बघितलं मी झालेला घेतला. ते झालीला काय घेतलं, घेतात त्या दोघी, त्यांचे हात वाजतात ना म्हणून. चॅप्टर त्यांची चमडी थोडी कवळी आहे, माझी काय आता आले. पप्पा बसलेत वरती. हा तर लाडू मस्त पैकी. चला बनवा पटापट, आपण झाल्यावर बघूया. ताईने एक पण नाही बनवलं. हे बघ हे घेतलाय. हा घे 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 घे. लागला भाजला. फुक मार. आणि हे बघा साहेब आलेत आमचे कालपासून. लाडू पण घेतलाय प्लेटीत. काय वाहत आहे. रिमोट आहे तो, राव दे. रिमोट आहे. चल तिथं का लाडू. आई कुठे लाडू कर किती एकच करते आताशी. अजून कर ना पटापट यार. हा मग खा, फुकून खा. घे हात लाव. थंड झाला थंड. खा ना. ये टकलू कट बघा भाई पिल्लूच आमच्या कड. इकडे फिर हा बघा. हा बघ एक नंबर झाला ना. आणि हे बघा लाडू बाय. लाडूचा डोंगर बनला आमचा. माझा पण झालंय. छान. आता मीच घेणार आहे फोटो असा मस्त. अरे वाय बस. आमची मेहनत दाखवलीस काय. तू घे चल. तू घे. आमची मेहनत दाखवली काय. हा दाखवली ना बाई. बस वगैरे नाही लावून यार आधी झाली. बरं झालं. सांगितलं मस्त लाडू तयार झालेले. तिकडचे झाले सगळे संपले. चला आता मानवच्या पप्पांचा बर्थडे ते आपण आता तिकडे जाऊया. तुमची वाट बघतोय तो. चला तुम्हाला 50वा बर्थडे. 50 त्यांना बुके घेऊ आपण. बुके देऊ मस्त पैकी छान असा. ओके तर चला डायरेक्ट चालू आहे ना व्हिडिओ. मध्ये व्हायब्रेट झाला त्याच्यामुळे मला डाऊट आला. चला आता बर्थडेला चल आवर. चला मामांचा बर्थडे. अहो घरी होत तुम्हाला देतो बोललो. 50वा बर्थडे घ्या. वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा तुम्हाला. 50वा वर्ष पापून पडू द्या मला. बाकी 150 काय केलं नाही का ते हॅपी बर्थडेचं. हा या तू ती ही घ्यायची. 50वा बर्थडे बोला काहीतरी. तुम्ही पहिल्यांदा येत आहे ब्लॉग मध्ये. शिव आहे माळ्यावर. जा घेऊन ये त्याला. थँक्स फॉर द वॉचिंग व्हिडिओ. सांगा तुम्हाला कसं वाटतं. 50 बर्थडे तर विश कर भाई. बर्थडेची आवाज कमी कर ना टीव्हीचा. हे हॅपी बर्थडे कर ना. बर्थडेला आलाय हॅपी बर्थडे कर. अरे ए फोटो काढू आमचा. फोटो काढ. टंग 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 कॉपीराइट हो गया. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे डिअर मामा. हॅपी बर्थडे टू यू. नीट भरव. नीट भरव. अरे चाल थांब.
बड्डे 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 मामा पळालेले आहेत. हो या इथं बघ. भरवा त्यांना हात तर अरे भाई समजा वाढदिवसाच्या तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. सिल्वर जुबली झाली, सिल्वर जुबली. बुके मात्र फिरतोय. पुष्पगुच्छ देतोय. हा पुष्पा झालं झालं बाहेर तुमचं काम झालं. घे वाटा घे. माझा केव्हा झाला, मला आता 54 चालू झाला. याला बर्थडे पप्पांचा 50वा बर्थडे. आम्ही ग्रुप टाकले ना आपल्या, पण अरे 50 टाकली नाही. फटाके किती वाजवले, माळ लावलेली आम्ही. असं टाकलाच ना 50 वर्षे मस्त मी टाकला असं आपण. हा मग त्यांना नाही नको त्याला. अरे भाई काय मॅचचा माहोल काय आहे? जिंकलेली आहे. मॅच डायरेक्ट आता जिंकलोय. भाई संजू सर वन मॅन स्टँडिंग केला आज त्यांनी. तिलक वर्माने खरी मॅच हा आहे. भाई तिलक वर्माने जो गेम पलटी साबर साबर पाहिजे. कारण की त्यांनी एवढं प्रेशर युज केलं ना, चरण. त्याचा विकेट गेला असता. साबर सारं. 6 माहिती आहे सीस कुठला साबर बोलतो? सारं पाहिजे. एकाच ओव्हर मध्ये 4 चौके मारले भाई. भाई कॉपीराइट येईल मला इकडं नाही दिसणार. डायरेक्ट अरे हॉटस्टारचं येतं भाई डायरेक्ट मॅच. डायरेक्ट स्ट्राईक येते भाई, डायरेक्ट स्ट्राईक येते. बाय 6 एवढा माझा खिलाडू आहे तो. 6 हे मला बघू दे. 6 अरे दम घ्या. 6 मारणार 6 भाई, मारणार 6. संजू सॅमसन 6 मारने का 4 मारना बोल. 6 मारणार 6 मारणार भाई. कोण आहे मारला 6 मारला बस तेवढा होता. 6 हे मारला गेला 6. खाली वाजव. परत एक six मारला तरी century नाही. काय बोललो होतो 6 एक run राहिला 99 होईल रे. काय आला काय तुमचं होते की नाही? आमचा चौका आला इकडं. चौका दे धन. चौका. कॉलेजची टीम हारली, कॉलेजची टीम हारली. जीसस क्राइसिस केलाय भाई त्यांनी. हे भाई कॉलेजची टीम हारली. कॉलेजची टीम हारली. एक तिचं नाव होतं काय? जेमिमा रॉड्रिगेज. कॉलेजची टीम हारली. हारली. तर मित्रांनो, आजचा दिवस संपलेला आहे. छान प्रकारे शॉर्ट शूट झालेत, लाडू झालेत, मॅच झाले, मॅचचं विनिंग मुवमेंट झालं आहे. तर छान प्रकारे आज ब्लॉग शूट झालेला आपला. तर संडे पण संपला आहे. 11:30 वाजलेत. तर ब्लॉगचा करूया येईल, कारण की आपल्याला एडिट पण करायचं आहे. तर आणि भेटूया उद्या होम आहे, ती धमाल मस्ती. आणि परवा निघायचं आपल्याला गावाला. तर चला, आजचा ब्लॉग सांगा कमेंटमध्ये कसा वाटला. लाईक, शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्या. शुभरात्री, काळजी घ्या.